हॅलो माय डिअर स्टुडंट्स, आज आपण 11वीचा जो स्ट्रेट लाईन चॅप्टर आहे त्यामधलं थर्ड लेक्चर पाहत आहोत. तर या तिसऱ्या लेक्चरमध्ये आपण ॲक्च्युली स्ट्रेट लाईन सुरू करणार आहे, कारण पाठीमागचे जे 2 लेक्चर झालेले आहेत त्यामध्ये लोकसचेच दोन्ही लेक्चर झाले आहेत. कारण लोकसमध्ये सुरुवातीला आपण लोकसची डेफिनेशन आणि इक्वेशन ऑफ लोकस, हाऊ टू फाइंड इक्वेशन ऑफ लोकस हे पाहिलं. दुसऱ्या लेक्चरमध्ये आपण शिफ्ट ऑफ ओरिजिन पाहिलेलं आहे. ओरिजिन शिफ्ट केल्यानंतर पॉईंटमध्ये काय चेंजेस होतात किंवा जे महत्त्वाचे फॉर्म्युले आहेत एक्स इज इक्वल टू एक्स डॅश प्लस एच आणि वाय इज इक्वल टू वाय डॅश प्लस के, याचा आपण त्यामध्ये अभ्यास केलेला आहे आणि 5.1 एक्सरसाइज आपण संपवलेला आहे. आता आपण स्ट्रेट लाईनचे जे काही कन्सेप्ट आहेत ते आपण पाहूया. तर तुम्हाला स्ट्रेट लाईन म्हणजेच लाईनविषयी बऱ्याच पाठीमागच्या गोष्टी माहीत आहेत, तुम्ही स्कूल लेवलला ते शिकलेला आहात. लाईनचं इक्वेशन, जनरल इक्वेशन ऑफ लाईन ए एक्स प्लस बी वाय प्लस सी इज इक्वल टू 0 वगैरे असतं. व्हेअर ए बी सी आर रिअल नंबर्स, किंवा हाऊ टू फाइंड इक्वेशन ऑफ लोकस, लोकसची इक्वेशन ऑफ लाईनचं इक्वेशन कसं काढलं जातं हे आपल्याला माहिती आहे. स्लोप पॉईंट फॉर्म वगैरे त्याचीच थोडीशी रिव्हिजन आहे. काही कन्सेप्ट थोडेसे नवीन आहेत, तर आपण ते त्या ठिकाणी व्यवस्थितपणे अंडरस्टँड करून घेऊया. महत्त्वाचा चॅप्टर आहे, प्रत्येक लेक्चरला मी सांगतच असतो. कारण जे आपल्याला महाराष्ट्र स्टेट बोर्डने जे सांगितलेले की सी ई टीचे जे काही 11वीचे 10 चॅप्टर आपल्याला जे आहेत सी ई टीसाठी, त्यामध्ये हा लाईन चॅप्टर आहे. 11वीचा जर लाईन चॅप्टर समजला तर 12वीच्या लाईन चॅप्टरला आपल्याला पेअर ऑफ लाईन्स हा चॅप्टर आहे, तो सुद्धा आपल्याला अतिशय इंटरेस्टिंग आणि सिम्पल पद्धतीनं आपल्याला समजेल. ओके, ठीक आहे. तर आता व्यवस्थित कन्सेप्ट समजून घेऊया. तर ह्या स्ट्रेट लाईन चॅप्टरमध्ये सुरुवातीला आपण काय काय गोष्टी माहिती आहेत त्याची थोडीशी मी रिव्हिजन करतो. तर इंटरसेप्ट जो असतो, एक्स इंटरसेप्ट कशाला म्हटलं जातं, CEPT स्पेलिंगमध्ये असेल तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की एखादी लाईन एक्स ॲक्सिसला समजा A0 ह्या पॉईंटमध्ये जर इंटरसेक्ट होत असेल, छेदत असेल, त्याचा एक्स कॉर्डिनेट हा ए असेल तर वाय कॉर्डिनेट काय असतो, एक्स ॲक्सिसवरती 0 असतो. तर एला काय म्हणायचं, एक्स इंटरसेप्ट, ए इज कॉल्ड ॲज एक्स इंटरसेप्ट. सिमिलरली इफ दिस पॉईंट इज रिप्रेझेंटेड बाय 0B बिकॉज ऑन वाय ॲक्सिस इट्स एक्स कॉर्डिनेट इज 0, वाय ॲक्सिसवरती एक्स कॉर्डिनेट 0 असतो आणि इथला पॉईंट जर बी असेल तर तो पॉईंट आपण कसा रिप्रेझेंट करतो, 0B. तर हा बीला काय म्हटलं जातं, वाय इंटरसेप्ट. बी इज डिनोटेड बाय वाय इंटरसेप्ट. ओके, ह्या गोष्टी तुम्ही त्या बेसिकली तुम्हाला माहीत आहेत, तरीसुद्धा एक IMP म्हणून त्या ठिकाणी आपल्याला पुढे याचा वापर होतो. इंटरसेप्ट हा शब्द आला का तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ती लाईन एक्स ॲक्सिसला जिथं छेदते त्याला एक्स इंटरसेप्ट आणि त्याला वाय इंटरसेप्ट असं म्हटलं जातं. तुम्ही लिहून घेत त्या ठिकाणी हे लिहिलं तरी चालेल, डायग्राम काढून एक्स इंटरसेप्ट वाय इंटरसेप्ट कशाला म्हणतात हे जरी तुम्ही तिथं लिहिलं तरी चालेल. ओके, ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर अजून आपल्याला काय माहिती आहे, तर त्या ठिकाणी स्लोप वगैरे फाइंड आउट करायचे आहेतच, पण त्याच्यासाठी आधी सुरुवातीला मी डेफिनेशन एक देतो, इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन. इन्क्लिनेशन, स्लोपची डेफिनेशनच्या आधी सुरुवात आपण ह्या आर्टिकलनं सुरू करूया. इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन, जो आपला आजच्या लेक्चरमध्ये जे आर्टिकल होणार आहेत त्यामध्ये इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन, स्लोप ऑफ लाईन आणि अँगल बिटवीन 2 लाईन्स असं त्या पद्धतीनं त्याच्यावरती जो एक्सरसाइज 5.2 आहे त्याची तयारी म्हणून आपण या ठिकाणी हे कन्सेप्ट समजून घ्यायचे. तर इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन म्हणजे काय पहा, तर सिम्पल कन्सेप्ट आहे. एखाद्या लाईननं एक्स ॲक्सिस बरोबर केलेला जो पॉझिटिव्ह अँगल असतो, एखाद्या लाईननं एक्स ॲक्सिस बरोबर केलेला जो पॉझिटिव्ह अँगल असतो, पॉझिटिव्ह अँगल म्हणजे कसं, तर आपण पहिल्या चॅप्टरमध्ये शिकलो आहे बघा, अँगल अँड इट्स मेजरमेंटमध्ये. जर एखाद्या अँगलचं मेजरमेंट हे जर अँटी क्लॉकवाईज डिरेक्शननं असेल, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने असेल, तर तो अँगल जो असतो तो पॉझिटिव्ह असतो. तो अँगल जो असतो तो पॉझिटिव्ह कन्सिडर करायचा आणि इकडून जर त्याचं मेजरमेंट टाकलं तर ते क्लॉकवाईज डिरेक्शननं होईल, तर तो अँगल निगेटिव्ह असतो. मग डेफिनेशन काय आहे, द स्मॉलेस्ट नॉन निगेटिव्ह मेजरमेंट ऑफ अँगल थिटा मेड बाय द लाईन टू द एक्स ॲक्सिस. म्हणजे लहानात लहान जो स्मॉलेस्ट नॉन निगेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह अँगल, म्हणजेच तो त्याचं मेजरमेंट कसं असतं, अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन नसतं. द स्मॉलेस्ट नॉन निगेटिव्ह मेजरमेंट theta made by the line with positive direction of x axis, then that angle is called as the inclination of a line. अतिशय सोपी सिंपल डेफिनेशन आहे. इन्क्लिनेशन म्हणजे काय, थोडक्यात आपल्या भाषेमध्ये जर एखाद्या लाईननं एक्स ॲक्सिस बरोबर केलेला जो पॉझिटिव्ह अँगल असतो म्हणजे अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन अँगल असतो त्याला काय म्हटलं जातं, तर इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन असं म्हटलं जातं. हिअर थिटा इज कॉल्ड ॲज द इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन. तुम्ही ही डायग्राम काढून इथं डिफाईन करू शकता अशा पद्धतीनं. द स्मॉलेस्ट नॉन निगेटिव्ह मेजरमेंट, डेफिनेशन लिहितो मी याची इन्क्लिनेशन ऑफ अ लाईनची, द स्मॉलेस्ट नॉन निगेटिव्ह
write down this, the smallest non-negative measurement of a line made by a line, measurement made by a line, measurement made by a line with positive direction of x-axis, with positive direction of x-axis is called as inclination of a line, is called as inclination of a line. पहा, सिंपल डेफिनेशन आहे. एखाद्या लाईननं एक्स ॲक्सिस बरोबर केलेला जो पॉझिटिव्ह अँगल असतो, कारण काय इथे एक्स ॲक्सिसला इंटरसेक्ट झाला म्हणजे 4 अँगल तयार झाले. हा थिटा झाला, अपोजिट अँगल तयार झाला, हा थिटा असणार आहे. हा जो काय अँगल असणार आहे तोच इथे अँगल असणार आहे. पण हा जो अँगल आहे तो क्लॉकवाईज डिरेक्शन असणार आहे, म्हणजे निगेटिव्ह अँगल आपण तो कन्सिडर केला जातो. त्यामुळे याला इन्क्लिनेशन म्हणता येणार नाही. तर इन्क्लिनेशन म्हणजे ह्या थिटाला, आणि देअरफॉर वी राईट हिअर थिटा इज कॉल्ड ॲज, here theta is called as inclination of a line, here theta is called as inclination of a line. Okay, okay, तर समजलं डेफिनेशन हे. here theta is called as the inclination of, तर थिटाला काय म्हणायचं, inclination of a line. तर या पद्धतीने आपल्याला स्लोप काढायची पहिली डेफिनेशन इन्क्लिनेशनवर असणार आहे. आता मला सांगा, एखादी लाईन आता मी अशी काढलेली आहे, जर ती लाईन पॅरलल टू एक्स ॲक्सिस असेल तर ह्या लाईनचं इन्क्लिनेशन काय असणार आहे. एक्स ॲक्सिसला पॅरलल लाईन आहे, ती एक्स ॲक्सिसला कुठे इंटरसेक्ट होते का, होत नाही. म्हणजे ह्या लाईनचं जे इन्क्लिनेशन असतं, एक्स ॲक्सिसला एखादी पॅरलल लाईन असेल, एक्स ॲक्सिसला एखादी पॅरलल लाईन असेल तर त्या लाईनचं इन्क्लिनेशन काय असतं, थिटा इज इक्वल टू 0. आणि जर एखादी लाईन वाय ॲक्सिसला पॅरलल असेल तर ती एक्स ॲक्सिसला इंटरसेक्ट होत असते. म्हणजे वायला पॅरलल आहे म्हणजे अँगल किती असतो, 90 डिग्री. म्हणजे वायला पॅरलल असणाऱ्या लाईनचं इन्क्लिनेशन काय असतं, 90 डिग्री. तर ह्याही गोष्टी आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टी MCQसाठी माहीत असायला पाहिजेत. तुम्ही खाली रिमार्कमध्ये लिहिलं तरी चालेल. द लाईन which is parallel to x-axis, then its inclination is 0. Similarly, if a line parallel to y-axis, then its inclination is 90 degree. तर या पद्धतीने ते सुद्धा तुम्ही ते रिमार्क करून स्टार करून ही 2 वाक्य लिहा. ओके, आता यानंतर आपण इन्क्लिनेशन नंतर स्लोपची डेफिनेशन पाहूया. स्लोप कसा डिफाईन केला जातो, स्लोप ऑफ अ लाईन. स्लोपच्या जनरली तशा 3-4 डेफिनेशन्स आपल्याला आहेत. सुरुवातीला इन्क्लिनेशनवरची डेफिनेशन पाहूया. तुम्ही 10वीमध्ये शिकलेला ती डेफिनेशन आपण 2 घेऊया. त्या ठिकाणी पहा, आता सेकंड आर्टिकल जे आहे ते आपलं स्लोप ऑफ अ लाईन, स्लोप ऑफ अ लाईन. ओके, फर्स्ट डेफिनेशन फ्रॉम इन्क्लिनेशन. डेफिनेशन 1 काय डेफिनेशन आहे पहा. तर टॅन्जंट ऑफ इन्क्लिनेशन ऑफ थिटा, टॅन्जंट ऑफ inclination of a line, inclination of a line is called as slope of a line. सिंपल डेफिनेशन आहे. म्हणजे जे काही इन्क्लिनेशन असतो, जो काही थिटा असतो, त्या थिटाचा टॅन पाहणं म्हणजे टॅन थिटा, त्याला काय म्हटलं जातं, स्लोप ऑफ अ लाईन विच इज डिनोटेड बाय स्मॉल m, विच इज डिनोटेड बाय small m. Thus m is equal to tan theta. This is the first very important definition. M is equal to tan theta, where theta is the inclination of a line, and hence slope is defined as m is equal to tan theta. m is equal to tan theta ही सिंपल डेफिनेशन आहे. समजा एखाद्या लाईनचं इन्क्लिनेशन या ठिकाणी 45 डिग्री असेल, ही लाईननं एक्स ॲक्सिस केलेला जो पॉझिटिव्ह अँगल आहे तो 45 डिग्री असेल, तर त्या लाईनचा स्लोप काय असणार आहे, तर m इज इक्वल टू tan 45, अँड tan 45 इज नथिंग बट 1. म्हणजे m इज इक्वल टू 1 म्हणजे त्या लाईनचा स्लोप 1 असणार आहे. लक्षात आलं. तर ही झाली आपली पहिली डेफिनेशन. मग ह्या लाईनला जर एखादी पॅरलल लाईन असेल तर पॅरलल लाईनचं इन्क्लिनेशन सुद्धा काय असणार आहे, सेम असणार आहे 45 डिग्री. म्हणजे ज्या 2 अँगलचं इन्क्लिनेशन सेम असेल, वी डेफिनेटली राईट डाऊन दिस 2 लाईन्स आर पॅरलल, है ना. जर इन्क्लिनेशन सेम असेल तर लाईन पॅरलल असतात. इफ अँड ओनली इफ द लाईन्स आर पॅरलल देन देअर इन्क्लिनेशन्स आर ऑल्सो इक्वल. इन्क्लिनेशन सेम असेल तर लाईन पॅरलल असतात. कॉन्व्हर्सली इफ द लाईन्स आर पॅरलल देन देअर इन्क्लिनेशन्स आर ऑल्सो सेम. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की इफ 2 लाईन्स आर पॅरलल देन देअर स्लोप्स आर इक्वल. इन्क्लिनेशन इक्वल आहे, ऑब्वियसली
स्लोप्स आर ऑल्सो इक्वल, कारण tan 45 इज 1, tan 45 इज 1, म्हणजे स्लोप इक्वल असतात आणि त्यामुळे आपोआपच त्या दोन लाईन्स काय असणार आहेत, पॅरलल असणार आहेत. आणि देअरफॉर वी कॅन राईट हिअर इफ hence we write if lines are parallel, then their slopes are equal, म्हणजे जर दोन लाईन पॅरलल असतील तर त्याचे स्लोप सुद्धा इक्वल असतात. दॅट इज m1 अँड m2 आर सेम. पहिल्या लाईनचा स्लोप m1 असेल तर दुसऱ्या लाईनचा स्लोप m2 असेल, देन वी कॅन राईट m1 इज इक्वल टू m2. तर या पद्धतीनं स्लोपची पहिली डेफिनेशन पाहिली, स्लोप कसा फाइंड आउट केला जातो, आणि त्याच्यावरून आपण असंही सांगितलं की जर दोन लाईन पॅरलल असतील तर स्लोप इक्वल असतात. ओके, हे स्लोपची पहिली डेफिनेशन लिहून घ्या. आता त्याच्या खाली आपण सेकंड डेफिनेशन बघूया, जे आपण स्कूल लेवलला 10th तुम्ही शिकलेला आहात है ना. तीच डेफिनेशन पुन्हा एकदा रिवाइज करू, कारण पहिल्या आपल्या एक्सरसाइजमध्ये अशा टाईपचे एक्झाम्पल निश्चितच असणार आहेत. पहा डेफिनेशनमध्ये, इफ द लाईन पासिंग थ्रू 2 पॉईंट्स, इफ द लाईन्स पासिंग थ्रू 2 पॉईंट्स, suppose that 2 points are x1 y1 and x2 y2, then slope is defined as tan theta is equal to s y2 minus y1 divided by x2 minus x1. This is the second definition of slope, which is very important. जर एखादी लाईन जर दोन पॉईंटमधून जर पास होत असेल, दोन पॉईंट दिलेले आहेत x1 y1 आणि x2 y2, जर असे दोन पॉईंट दिलेले असतील तर दोन पॉईंट दिले असतील तर त्या लाईनचा स्लोप कसा काढायचा, तर y कॉर्डिनेटची वजाबाकी भागिले x कॉर्डिनेटची वजाबाकी, y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. ही स्कूल लेवलला डेफिनेशन तुम्ही पाहिलेली आहे, पुन्हा एकदा मी त्याची रिव्हिजन केलेली आहे. अजून पुढं आहेत आपल्याला काही डेफिनेशन स्लोप फाइंड आउट करायच्या, पण ह्या सध्याच्या ह्या आर्टिकलमध्ये इन्क्लिनेशनवरून एक डेफिनेशन आहे आणि तुम्हाला दोन पॉईंटमधून जर ती लाईन जात असेल तर स्लोप कसा काढायचा, कारण एक्सरसाइजमध्ये सध्या ह्या दोन डेफिनेशन. तिसरी इक्वेशन ऑफ लाईनवरून आहे, लाईनचं इक्वेशन, पण ते इक्वेशन फाइंड आउट केल्यानंतर पुढच्या आर्टिकलमध्ये ती डेफिनेशन पाहायचे. सध्या ह्या दोन डेफिनेशन आय थिंक तुम्हाला चांगल्या पद्धतीने ह्या माहीत झाल्या असतील. पहिली m इज इक्वल टू tan थिटा आणि दुसरी m इज इक्वल टू tan थिटा, दॅट इज m is equal to y2 minus y1 divided by x2 minus x1. Slope is denoted by small m and defined as m is equal to y2 minus y1 upon x2 minus x1. तर ह्या दोन डेफिनेशन्स तुम्ही लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. आता त्यानंतर आपल्याला डेफिनेशन्स झाल्यानंतर आपण परपेंडिक्युलर लाईनसाठी सुद्धा या ठिकाणी पाहू शकतो. मग याच्यावरूनच आपल्याला रिमार्क सुद्धा लिहिता येईल. इफ टू लाईन्स आर पॅरलल देन देअर स्लोप्स आर इक्वल, अँड इफ टू लाईन्स आर परपेंडिक्युलर, रिमार्क, if lines are parallel, if m1 and m2 are two lines, if m1 and m2 are two slopes of the lines, then first one is asliya, let m1 and m2 are the slopes of two lines, then if lines are parallel, very important note आता सांगितलेलीच, then m1 is equal to m2, and if lines are perpendicular, then m1 into m2 is equal to -1. These are the very important relation between two slopes. If lines are parallel, then their slopes are equal. If lines are perpendicular, दोन लाईन जर एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तर त्यांचा गुणाकार काय येतो, -1 असतो. तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील कायमस्वरूपी, कारण MCQसाठी पण असतात आणि एक्झाम्पल सॉल्व करतानाही बऱ्याच वेळा हे रिलेशन आपल्याला वापरावं लागतं. इफ लाईन्स आर पॅरलल देन देअर स्लोप्स आर इक्वल, इफ लाईन्स आर परपेंडिक्युलर देन प्रोडक्ट ऑफ देअर स्लोप्स इज -1. त्या दोन स्लोपचा गुणाकार हा -1 असतो. ओके, ठीक आहे. राईट डाऊन दिस.
ओके, तर आता आपण नेक्स्ट आर्टिकल पाहणार आहोत. ह्या एक्सरसाइज 5.2 मध्ये जे आर्टिकल्स आहेत, इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन, स्लोप ऑफ अ लाईन, दॅट इज रिलेशन बिटवीन टू स्लोप्स आहे ना, त्याचंही रिलेशन आपण पाहिलेलं आहे. लाईन्स पॅरलल असतील, लाईन्स परपेंडिक्युलर असतील, ऑलरेडी वी हॅव डिस्कस्ड दिस रिलेशन्स आहे ना. आणि आता आपण काय पाहणार आहोत, या 5.2 एक्सरसाइजसाठीचं जे शेवटचं आर्टिकल आहे ते म्हणजे अँगल बिटवीन टू इंटरसेक्टिंग लाईन्स. जर लाईन पॅरललही नसतील आणि परपेंडिक्युलरही नसतील, पॅरलल लाईन्स असतील तर स्लोप इक्वल असतात आपल्याला माहिती आहे ना. त्यांच्यामध्ये अँगल जो असतो तो काय असतो, पॅरलल लाईन्समध्ये झिरोच असतो, कारण त्या काही इंटरसेक्ट होतच नाहीत. आणि नॉन व्हर्टिकल लाईन जर असतील, नॉन व्हर्टिकल म्हणजे वाय ॲक्सिसला पॅरलल लाईन असतात ना, त्याला व्हर्टिकल लाईन म्हणायचं. आणि नॉन व्हर्टिकल लाईन म्हणजे तर वायला पॅरलल सोडून म्हणजे परपेंडिक्युलर लाईन्स सोडून जर त्या अशा क्रॉस्ड लाईन्स असतील तर त्याला नॉन व्हर्टिकल लाईन्स असं म्हणायचं, की ज्याचा अँगल म्हणजे इन्क्लिनेशन हे 90 डिग्री नसतं, त्याला नॉन व्हर्टिकल लाईन्स असं म्हणायचं. तर पहा, थिअरम आहे आपल्याला, हा 3 मार्कासाठी परीक्षेला विचारला जातो. इफ थिटा इज द ॲक्यूट अँगल बिटवीन नॉन व्हर्टिकल लाईन्स having slopes m1 and m2, then we have to prove that tan theta is equal to mod of m1 minus m2 upon 1 plus m1 into m2. अतिशय महत्त्वाचा थिअरम आहे. हा फॉर्म्युला आहे. दोन लाईनच्या इंटरसेक्टिंग लाईन्स असतील तर त्यांच्यामध्ये जो आपल्याला ॲक्यूट अँगल फाइंड आउट करायचा असतो, लघुकोन जो फाइंड आउट करायचा असतो थिटा, त्याचा हा डायरेक्ट फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला स्लोपच्या स्वरूपामध्ये, हाच फॉर्म्युला तुम्हाला 12वीला पण आहे. आणि या फॉर्म्युलाचा वापर करून तिथं तुम्हाला अजून एक वेगळा फॉर्म्युला 12वीमध्ये मिळणार आहे, पण याचाच आधार घ्यायचा आहे. मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे हा, टॅन थिटा इज इक्वल टू मॉड ऑफ m1 मायनस m2 अपॉन 1 प्लस m1 m2. प्रूफसुद्धा अगदी सिम्पल आहे. 2 केसेस त्यासाठी मी कन्सिडर केलेले आहेत. 2 डायग्राम त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. प्रूफमध्ये ह्या डायग्राम तुम्हाला काढाव्याच लागतील. पहा, पहिल्यामध्ये अशा 2 लाईन्स इंटरसेक्ट होतात की तिथं ॲक्यूट अँगल जो आहे, ॲक्यूट म्हणजे लेस दॅन 90, क्लिअरली आपल्याला इथं नोटिफाय होत आहे, दिसतंय की हा अँगल इथं आहे थिटा, विच इज लेस दॅन 90. 2 लाईन्स इंटरसेक्ट झालेल्या आहेत आणि त्याचं इन्क्लिनेशन मी अल्फा आणि बीटा सपोज केलेलं आहे. इन्क्लिनेशन म्हणजे पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस बरोबर केलेला पॉझिटिव्ह अँगल अल्फा, वाय परत एक्स ॲक्सिस बरोबर केलेला दुसऱ्या लाईननं पॉझिटिव्ह अँगल बीटा. तेच इन्क्लिनेशन इथं केलेलं आहे. फरक काय केला आहे, फक्त ह्या 2 लाईनमध्ये जो ॲक्यूट अँगल झालेला आहे तो ह्या बाजूला झालेला आहे, लेस दॅन 90. हा जर लेस दॅन 90 म्हणजे ॲक्यूट अँगल जर इथं असेल तर त्या ठिकाणी लिनियर अँगलच्या डेफिनेशननुसार हा थिटा असेल तर हा काय असणार आहे, पाय मायनस थिटा असणार आहे, पाय मायनस थिटा. त्यामुळे डायग्राममध्ये मी ह्या पद्धतीनं दाखवलं. तरीसुद्धा मग थेरम काय सांगतो आपल्याला, ॲक्यूट अँगल इथं असो किंवा इथं असो, ॲक्यूट अँगल काढायचा फॉर्म्युला हा सेम आहे. त्यासाठी आपण ह्या 2 केसेस कन्सिडर केलेल्या आहेत. ओके, तर प्रूफमध्ये आपण असं लिहू शकतो, लेट अल्फा अँड बीटा बी द इन्क्लिनेशन ऑफ 2 इंटरसेक्टिंग लाईन्स, बी द इन्क्लिनेशन्स ऑफ 2 intersecting lines, 2 intersecting, that is non-vertical intersecting lines, 2 intersecting lines. Therefore, मग हा जर अल्फा हे जे इन्क्लिनेशन असेल तर m1 काय असणार आहे, therefore m1 इज इक्वल टू tan अल्फा अँड m2 इज इक्वल टू tan बीटा. कारण m1 आणि m2 हे काय कन्सिडर करायचे आपण, पहिल्या आणि दुसऱ्या लाईनचे स्लोप्स m1 अँड m2, बरोबर आहे. फिअर m1 अँड m2 सेंटेन्स लिहिलं तरी चालतं. फिअर m1 अँड m2 आर द स्लोप्स ऑफ दॅट 2 लाईन्स. ओके, ह्या 2 डेफिनेशन झाल्या. m1 इज नथिंग बट tan अल्फा अँड m2 इज इक्वल टू tan बीटा. पहिल्या लाईनचा स्लोप tan ऑफ इन्क्लिनेशन आहे ना, स्लोपची डेफिनेशन. दुसऱ्या लाईनचा स्लोप tan ऑफ इन्क्लिनेशन, इन्क्लिनेशन इज बीटा अँड देअरफॉर m2 इज इक्वल टू tan बीटा. या दोन्हीमध्ये फार तर मी कंबाईनमध्ये इक्वेशन नंबर 1 देतो. ओके, आता दोन्ही डायग्रामवरून आपण पहा, तुम्हाला इथं ट्रायंगल दिसतो, हा एक्सटर्नल अँगल दिसतोय. आपल्याला याच्यामध्ये रिलेशन माहिती आहे ना. वी कन्सिडर 2 केसेस, वी राईट हिअर, वी कन्सिडर 2 केसेस, वी कन्सिडर 2 केसेस. इन केस 1 पहा, केस 1 मध्ये काय होणार आहे, बीटा इज इक्वल टू थिटा प्लस अल्फा. ह्या दोन्हीची आपल्याला स्कूल लेवल असतो थिअरम होता बघा, दुरस्थ अंतर कोणाची बेरीज ही त्याच्या एक्सटर्नल बाह्य कोणा एवढी असते है ना. बीटा इज इक्वल टू थिटा प्लस अल्फा अँड देअरफॉर थिटा इज इक्वल टू बीटा मायनस अल्फा, बरोबर आहे. थिटा प्लस अल्फा केलेला इथं, थिटा प्लस अल्फा, मग आपल्याला थिटा डिफाईन केला, प्लस अल्फा ह्या बाजूला घेतला मायनस. तसंच केस सेकंडसाठी सुद्धा पहा, केस सेकंडसाठी ह्या दोन्हीची बेरीज म्हणजे काय येणार आहे, पाय मायनस थिटा प्लस अल्फा इज इक्वल टू बीटा. आपल्याला फक्त थिटा डिफाईन करायचं आहे. मायनस थिटा मी त्या बाजूला घेतला, प्लस थिटा होईल आणि बीटा इकडं होईल. म्हणजे काय येणार आहे पहा, पाय मायनस इथं बीटा होईल
आणि प्लस अल्फा विच ऑल्सो डिफाइन्ड ॲज थिटा इज इक्वल टू पाय मायनस इन ब्रॅकेट बीटा मायनस अल्फा. कंस टाकतो ह्या याच्यासाठी, मायनस बाहेर कॉमन काढल्यामुळे ह्या प्लसचं मायनस होईल. म्हणजे इथं थिटा आला बीटा मायनस अल्फा, इथं थिटा आला पाय मायनस बीटा मायनस अल्फा. दोन्हीचं आपण काय करू या ठिकाणी टँजंट घेऊया. देअरफॉर टॅन थिटा इज इक्वल टू टॅन ऑफ बीटा मायनस अल्फा अँड टॅन थिटा इज इक्वल टू टॅन ऑफ पाय मायनस बीटा मायनस अल्फा. आणि पाय मायनस थिटा आलाड अँगल फॉर्म्युला इथं वापरावं लागेल. आता टॅन पाय मायनस थिटा आपल्याला ट्रिग्नोमेट्रीमधला फॉर्म्युला टॅन पाय मायनस थिटा. सेकंड क्वाड्रंटमध्ये टॅन निगेटिव्ह असतो आहे ना, टॅनला टॅन राहतं, म्हणजे मायनस टॅन ऑफ बीटा मायनस अल्फा. म्हणजे वरती टॅन थिटा प्लस टॅन बीटा मायनस अल्फा आला, दुसरीकडे टॅन थिटाची व्हॅल्यू काय आली मायनस टॅन बीटा मायनस अल्फा आलं. पण या ठिकाणी काय आहे, थिटा ॲक्यूट अँगल आहे, बरोबर आहे. थिटा हा काय आहे, ॲक्यूट आहे, आणि त्यामुळे आपल्याला काय करता येईल दोन्हीसाठी टॅन थिटा इज इक्वल टू मॉड ऑफ टॅन ऑफ बीटा मायनस अल्फा. बिकॉज वी राईट हिअर सिन्स थिटा इज ॲक्यूट. गिव रिझन हिअर सिन्स थिटा इज ॲक्यूट. थिटा ॲक्यूट अँगल असल्यामुळं तो इट मस्ट बी पॉझिटिव्ह अँड देअरफॉर वी राईट हिअर टॅन थिटा इज इक्वल टू टॅन ऑफ बीटा मायनस अल्फा. मॉडमध्ये ते टाकायचं, म्हणजे कारण ॲक्यूट आहे हा पॉझिटिव्ह असतो, कारण ॲक्यूट अँगल म्हणजे लेस दॅन 90 आणि लेस दॅन 90 म्हणजे तो फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असतो, आणि फर्स्ट क्वाड्रंटमध्ये असल्यामुळं तो पॉझिटिव्हच असतो. आपल्याला माहिती आहे साईन कॉस्टाईनच्या कोणत्या अँगलची किंमत फर्स्ट क्वाड्रंटमध्ये पॉझिटिव्ह असते. त्यामुळं दोन्हीसाठी आपण काय करायचं, त्या ठिकाणी पॉझिटिव्हसाठी मॉडचे चिन्ह टाकायचं, आणि हे मॉड चिन्ह टाकल्यानंतर आपल्याला काय होईल, प्लस यू मायनस यू आपण कन्सिडर करताना त्या ठिकाणी प्लसच करावं लागेल. अँड देअरफॉर वी कॅन राईट अगेन हिअर मॉड ऑफ मायनस साईन जरी आपण बाहेर काढलं तरी इथं टॅन ऑफ अल्फा मायनस बीटा लिहिलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम. अँड देअरफॉर वी कॅन राईट हिअर बाय युझिंग मॉड ऑफ टॅन ए मायनस बीचा ॲडिशन फॉर्म्युला वापरायचा. टॅन ए मायनस टॅन बी डिवायडेड बाय 1 प्लस टॅन ए इंटू टॅन बी है ना. टॅन ए वजा बीचा फॉर्म्युला टॅन ए मायनस टॅन बी अपॉन 1 प्लस टॅन ए इंटू टॅन बी. अँड फ्रॉम इक्वेशन 1 वरून आपल्याला किमती रिसबस्टिट्यूट करता येईल. टॅन अल्फा म्हणजे M1 मायनस टॅन बीटा मीन्स M2 डिवायडेड बाय 1 प्लस M1 इंटू M2. बिकॉज M1 इंटू M2 इज इक्वल टू M2 इज नॉट इक्वल टू -1. कारण ह्या दोन्हीचा गुणाकार -1 असणार नाही, कारण त्या लाईन्स परपेंडिक्युलर असणार नाहीत, कारण त्या लाईन्स पॅरलल पण नाहीत आणि नॉन व्हर्टिकल लाईन्स आहेत, म्हणजे व्हर्टिकल पण नाहीत. त्यामुळे त्याचा कंडिशन काय असणार आहे, -1 असणार आहे. तर या पद्धतीनं आपल्याला टॅन थिटाचा हा मोस्ट IMP फॉर्म्युला जो आहे तो प्रूव्ह दॅट म्हणून 3 मार्कासाठी आपल्याला विचारला जातो. तर तुम्हाला हा फॉर्म्युला समजला असेलच, महत्त्वाचा आहे. कंपल्सरी तुम्हाला प्रूफ एक्झामला विचारलं जातं, त्यामुळे तुम्ही ते व्यवस्थितपणे अंडरस्टँड करून घ्या. राईट डाऊन दिस. ओके. तर आज आपण हे आजच्या लेक्चरमध्ये थेरॉटिकल पार्ट संपवलेला आहे. थेरॉटिकल पार्टमध्ये आपण काय काय पाहिले, 3च गोष्टी पाहिलेल्या आहेत. पहिली म्हणजे इन्क्लिनेशन ऑफ अ लाईन, त्यानंतर 2 नंबरला पाहिले ते आपण स्लोप ऑफ अ लाईन, आणि 3 नंबरला पाहिले ते अँगल बिटवीन 2 लाईन्स. 2 लाईनमधला अँगल कसा फाइंड आउट केला जातो ते आपण त्या ठिकाणी फाइंड आउट केलेलं आहे. आता आपण एक्सरसाइज सुरू करूया. एक्सरसाइज 5.2. क्वेश्चन नंबर 1 सी हिअर. फाइंड द स्लोप ऑफ ईच ऑफ द फॉलोइंग लाईन्स विच पासेस थ्रू द पॉईंट्स. देर आर 2 पॉईंट्स. ॲक्च्युली 4 एक्झाम्पल यामध्ये दिले, त्यातले आपण 2 सोडवूया. ए बी आणि बी. सी डी पण दिलेलं आहे. ए काय दिलं आहे पहा 2 - 1 आणि बी दिलं आहे 4 3. ह्या 2 पॉईंट. फाइंड द स्लोप. स्लोपचे एक्झाम्पल पहिली 4-5 एक्झाम्पल स्लोपचेच आहेत. आपण ती एक्झाम्पल पहिल्यांदा सॉल्व करूया, म्हणजे आजच्या ह्या लेक्चरमध्ये स्लोपचीच फक्त एक्झाम्पल घेऊ, राहिलेले एक्झाम्पल नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण तो एक्सरसाइज फिनिश करू. काय दिले, फाइंड द स्लोप ऑफ ईच ऑफ द लाईन्स. स्लोप ऑफ लाईन्स फाइंड आउट करायचे आहेत की जे त्या लाईन्स आपल्याला ह्या 2 पॉईंटमधून जातात. आपण मागाशी डेफिनेशन बघितलं, इफ लाईन्स पासिंग थ्रू 2 पॉईंट्स सपोज x1 y1 अँड x2 y2 देन स्लोप इज डिफाइन्ड ॲज y2 - y1 अपॉन x2 - x1. अँड देअरफॉर वी राईट इन सोल्युशन. सपोज लेट फर्स्ट पॉईंट इज x1 y1 इज इक्वल टू, पहिले एक्झाम्पल घेतोय आपण. हे पहिल्या पॉईंटला आपण 2 - 1 म्हणूया, दुसऱ्या पॉईंटला x2 y2 असं कन्सिडर करूया. x2 y2 इज इक्वल टू 4 3. x1 y1 and x2 y2 are given. 2 points are given. We know by definition of slope m is equal to y2 - y1 divided by x2 - x1.
and put the corresponding values, that is y2 minus y1, 3 minus minus 1 divided by x2 minus x1, that is 4 minus 2, which is nothing but 3 minus minus, that is 3 plus 1 is a 4 divided by 4 minus 2 is 2, and therefore we get slope is equal to 2 है ना, m इज इक्वल टू 2. तर ह्या पद्धतीने आपल्याला स्लोप फाइंड आउट करता येईल. सेकंड एक्झाम्पल आपल्याला तसंच दिलेलं आहे. सिमिलरली वी राईट हिअर लेट x1 y1 इज इक्वल टू -2 3, x2 y2 इज इक्वल टू 5 7, and therefore by definition m is equal to y2 minus y1 divided by x2 minus x1, and put the corresponding values, that is 7 minus 3 divided by 5 minus minus 2, that is 4 divided by 7, and therefore भाग जात असेल तर घालवायचं, नाही तर डायरेक्ट त्याला आपण आन्सर कन्सिडर करायचं. therefore m is equal to 4/7. अशी 4 एक्झाम्पल दिलेत, आपण त्यातली 2 घेतलेत. 2 ह्याच पद्धतीनं सॉल्व करू शकता. 10thला पण तुम्हाला असे एक्झाम्पल झालेलेच आहे स्लोप फाइंड आउट करायची, त्यामुळं इट इज ऑल्सो इझी पार्ट आहे. तुम्ही लिहून घ्या, राहिलेली 2 एक्झाम्पल या पद्धतीनं आपण सॉल्व करा. ओके, राईट डाऊन दिस. Okay, now take second example, exercise 5.2, question number 2. If the x and y intercept of the line L are 2 and 3 respectively, then find the slope of line L. आपल्याला काय दिले पहा एक्झाम्पलमध्ये, एक्स आणि वाय इंटरसेप्ट ऑफ द लाईन यल. एक्स इंटरसेप्ट वाय इंटरसेप्ट आपल्याला माहिती आहे, एक्स ॲक्सिस आहे वाय ॲक्सिस आहे, बरोबर आहे. इंटरसेप्ट दिले 2 and -3, हा 2 दिला आहे आणि हा 3 दिलेला आहे. एक्स ॲक्सिसवरचा पॉईंट दिला आहे 2 आणि वाय ॲक्सिसवरचा दिला आहे 3. त्याला आपण काय म्हणतो, इंटरसेप्ट असं म्हणतो. एक्स इंटरसेप्ट आणि वाय इंटरसेप्ट, बरोबर आहे, 2 and 3 रिस्पेक्टिव्हली. देन वी हॅव टू फाइंड द स्लोप ऑफ दिस लाईन यल. तर ह्या लाईनचा आपल्याला स्लोप फाइंड आउट करायचा आहे. तर एक्स इंटरसेप्ट दिला आहे म्हणजे तो पॉईंट काय असणार आहे, एक्स ॲक्सिसवरती 2 0, वाय ॲक्सिसचा पॉईंट इंटरसेप्ट 3 दिला आहे म्हणजे तो पॉईंट कसा रिप्रेझेंट केला जातो, 0 3. 2 पॉईंट दिलेत, आपल्याला विचारले स्लोप ऑफ लाईन. स्लोपची डेफिनेशन वापरून आपण स्लोप काढू शकतो. अगदी सिंपल एक्झाम्पल आहे पहा. गिवन हिअर एक्स इंटरसेप्ट इज 2, therefore point on x axis is 2 0. Similarly y intercept is also given, and y intercept is given 3, and therefore point on y axis is 0 3, कारण y ॲक्सिसवरती x कॉर्डिनेट 0 असतो. म्हणजे 2 पॉईंट आपल्याला त्या ॲक्सिसवरचे मिळाले, तसेच त्या ठिकाणी त्या लाईनवरती हे 2 पॉईंट आहेत. 2 पॉईंट असतील तर आपल्याला स्लोपची डेफिनेशन आपण आत्ताच पाहिलेली आहे. अँड देअरफॉर बाय डेफिनेशन स्लोप इज डिफाइन्ड ॲज m इज इक्वल टू y2 minus y1 divided by x2 minus x1. Put the corresponding values, that is 3 minus 0 upon 0 minus 2. Therefore 3 divided by -2. Hence slope is equal to m is equal to -3/2. We get the required answer. ओके, समजलं. अगदी सिंपल आहे. 2 मार्क्ससाठी असे एक्झाम्पल येऊ शकतं. इंटरसेप्ट दिलेत तुम्हाला, एक्स आणि वाय इंटरसेप्ट दिलेले आहेत. पॉईंट त्याच्यावरून आपण डिफाईन केले. 2 पॉईंट माहीत असतील तर स्लोपची डेफिनेशन आपण 10 पासून शिकतोय, आताही पाहिलेली आहे. m इज इक्वल टू y2 minus y1 अपॉन x2 minus x1. किमती ठेवल्या त्यामध्ये we get the required answer, -3/2. Okay, write down this now. Okay, now take question number 3. Find the slope of the line whose inclination is 30 degree. पहा, inclination दिलेला आहे 30 डिग्री आणि आपल्याला स्लोप फाइंड आउट करायचा आहे. अगदी सिंपल आहे. गिवन इन्क्लिनेशनचे याला आपण काय म्हणतो, थीटा. Inclination theta is equal to 30 degree is given, and we have to find slope, that is m is equal to question mark. We know m is equal to, inclination दिले असेल तर स्लोपची डेफिनेशन माहिती आहे, m is equal to tan theta, and therefore m is equal to tan 30, and tan 30 is nothing but 1/√3, and therefore we have to find the slope, that is m is equal to 1/√3. म्हणजे इन्क्लिनेशन जर दिला असेल तर त्याच्यावरून स्लोप काढायची, डेफिनेशन वापरायची. tan 30 इज इक्वल टू, ही तुम्हाला किंमत माहीत पाहिजे. प्रिन्सिपल व्हॅल्यू जे आहेत, स्टँडर्ड अँगलच्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. tan 30ची किंमत 1/√3. ओके, अंडरस्टँड? राईट डाऊन दिस नाव. नाव टेक नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4. सिमिलरली वी राईट हिअर
In question number 4, find the slope of the line whose inclination is a pi by 4. Same example आहे. Question number 4 मध्ये find slope, same, find the slope of the line whose inclination is pi by 4. Similarly, we have given here theta is equal to pi by 4 है ना. inclination दिले म्हणजे theta दिले आणि विचारलाय slope. We know slope is equal to m is equal to tan theta, that is theta is given here pi by 4, tan by 4, pi by 4 means 45, tan 45 ची व्हॅल्यू 1 असते and therefore slope is 1. ओके, तर ह्या पद्धतीनं अगदी सिंपल 2-2 मार्क्सचे एक्झाम्पल अशी MCQ किंवा आपल्याला थेअरीमध्ये सुद्धा विचारली जातात. अँड नाव टेक द लास्ट एक्झाम्पल, दॅट इज क्वेश्चन नंबर 5. वी राईट हिअर क्वेश्चन नंबर 5. अ लाईन मेक्स इंटरसेप्ट 3 and 3 ऑन द कोऑर्डिनेट ॲक्सिस. पहा, दिस इज द लास्ट क्वेश्चन. अ लाईन मेक्स intercept 3 and 3 on the coordinate axis. Find the inclination of the line. Find the inclination of a line. पहा, इथं आता अँगल विचारलं, इन्क्लिनेशन विचारलं म्हणजे अँगल. आतापर्यंत स्लोप विचारलं होते आपल्याला, आता इन्क्लिनेशन विचारलं आहे. पण दिले काय एक्झाम्पलमध्ये इंटरसेप्ट दिलेले आहेत. आपल्याला माहिती आहे इंटरसेप्ट दिले त्याचा अर्थ एक्स इंटरसेप्ट, एक्स ॲक्सिसला ती लाईन जिथं छेदते त्याला एक्स इंटरसेप्ट म्हणायचं, वायला ज्या ठिकाणी इंटरसेप्ट होते त्याला वाय इंटरसेप्ट असं म्हणायचं. म्हणजे हे दोन्ही तुम्हाला त्या ठिकाणी दिलेत आणि विचारले इन्क्लिनेशन विचारले म्हणजे हा अँगल आपल्याला फाइंड आउट करायचा आहे, थिटा. बरोबर आहे. आपल्याला स्लोपची डेफिनेशन माहिती आहे, एम इज इक्वल टू टॅन थिटा. तर स्लोप आपल्याला फाइंड आउट करता येईल याच्यावरून. हा पॉईंट जो आहे, हा पॉईंट काय असणार आहे 30 आणि इथला पॉईंट काय असणार आहे 03. 2 पॉईंट दिले असतील तर स्लोप आपल्याला फाइंड आउट करता येईल. लिहा, गिवन अ लाईन मेक्स इंटरसेप्ट 3 and 3 ऑन द कोऑर्डिनेट ॲक्सिस. जेव्हा असं दिलं जातं तेव्हा पहिला जो कोऑर्डिनेट असतो तो एक्स इंटरसेप्ट असतो इज इक्वल टू 3. वाय इंटरसेप्ट इज ऑल्सो हिअर गिवन इज ऑल्सो 3 अँड देअरफॉर पॉईंट्स आर, आणि मग ते पॉईंट्स काय असणार आहेत, पहिला पॉईंट असणार आहे 30 अँड दुसरा पॉईंट वाय ॲक्सिसवर असणार आहे 03. and therefore by definition of slope है ना, therefore by definition of slope m is equal to y2 minus y1 upon x2 minus x1. By this definition we can write here 3 minus 0 divided by 0 minus 3, that is 3 upon minus 3 which is minus 1. m is equal to minus 1. स्लोप मायनस 1 आहे. आपल्याला आता थिटा काढायचा आहे. थिटाची डेफिनेशन माहिती आहे, स्लोपची डेफिनेशन थिटाच्या स्वरूपामध्ये माहिती आहे. बट we write here but m is equal to tan theta. मग m ची किंमत तर इथं आपल्याला आलेली आहे -1 आलेले, m is equal to -1. पण आपल्याला माहिती आहे m is equal to tan theta, म्हणून tan theta is equal to -1 m फाइंड आउट केलेला आहे. जर tan theta -1 असेल तर त्या ठिकाणी आपल्याला थिटा सुद्धा डिफाईन करता येईल. कशा पद्धतीनं डिफाईन करता येईल पहा, अलाइड अँगलचे फॉर्म्युले वगैरे वापरता येईल आपल्याला. tan theta is equal to मायनस ॲज इट इज आणि 1 म्हणजेच काय असणार आहे tan पाय बाय 4 है ना. tan 45 ची किंमत 1 असते, मग मी 1 साठी हे लिहिलं पाय बाय 4, tan पाय बाय 4. आता मायनस tan पाय बाय 4 आहे, याचा अर्थ तो निगेटिव्ह अँगल सेकंड क्वाड्रंटमध्ये कसा डिफाईन केला जातो तर पाय मायनस पाय बाय 4. बिकॉज रिझन देतो हे तर अलाइड अँगलचा फॉर्म्युला tan पाय मायनस थिटा इज इक्वल टू मायनस tan थिटा. हा फॉर्म्युला मी वापरला. मायनस tan थिटा, थिटाची किंमत पाय बाय 4 कम्पेअर जर केलं तर मग काय येणार tan पाय मायनस थिटा, tan पाय मायनस पाय बाय 4. हे जर सोडवलं तर tan ऑफ काय येणार इथं tan थिटा इज इक्वल टू tan ऑफ 4 minus 1 that is 3 pi by 4. Tan theta is equal to tan 3 pi by 4 and therefore theta is equal to 3 pi by 4, and which is the inclination. We have to find the inclination. Hence inclination is 3 pi by 4. Inclination is 3 pi by 4. तर आजच्या लेक्चरमधलं हे आपण शेवटचं 5वं एक्झाम्पल घेतलेलं आहे. तिसरं लेक्चर आहे आजचं आपल्या स्ट्रेट लाईनचं. आजच्या लेक्चरमध्ये आपण इन्क्लिनेशन ऑफ लाईन, स्लोप ऑफ लाईन, अँगल बिटवीन टू लाईन्स हे 3 थिअरी पार्ट पाहिलेले आहेत. याच्यावरती एक्सरसाइज 5.2 आहे.
यावरचं 5.2 एक्सरसाइजमधली पहिली 5 गणिते स्लोप इन्क्लिनेशनवरतीच पाहिलेली आहेत. अँगलचं एक्झाम्पल अजून यामध्ये आलं नाही, पण निश्चितपणे पुढच्या काही क्वेश्चन्समध्ये ते एक्झाम्पल असणार आहे. भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये. आजचे एक्झाम्पल सर्व समजले असतील, कन्सेप्ट सगळे क्लिअर झाले असतील तर आपले लेक्चर तुम्ही लाईक करा, कमेंट्समध्ये लिहा. तसं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. ओके, भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. थँक्यू.